नवीन वीज जोडणीचे अनेक अर्ज प्रलंबितच आहेत. त्याचा निपटारा व्हावा म्हणून सहव्यवस्थापकीय संचालक राहुल रेखावार यांनी कडक पावले उचलली असून ग्राहकांनी अर्ज केलेल्या तारखेपासून 7 दिवसांच्या आत त्याला वीज जोडणी न दिल्यास संबंधित शाखा अभियंत्याला प्रत्येक ग्राहकासाठी दररोज 100 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. वाढत्या लोकसंख्येनुसार नवीन वीज जोडणीची मागणी वाढत आहे. महावितरणने 24 तासात नवीन वीज जोडणी ही योजना राबवली आहे, परंतु 24 तासात जोडणी देणं शक्य होत नसलं तरी देखील अर्जदाराला लवकर जोडणी मिळावी यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. यापूर्वी सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना तोंडी सूचना देण्यात आल्या, परंतु याचा काहीच परिणाम झाला नाही. यामुळे आता कडक पावले उचलण्यात आली असून अर्जदाराने अर्ज केल्यापासून 7 दिवसात त्याला वीज जोडणी मिळणं आवश्यक आहे. तसं न झाल्यास संबंधित विभागाच्या शाखा अभियंत्याला दर दिवशी आणि दर ग्राहकासाठी 100 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. ही कारवाई एवढ्यावरच थांबणार नसून योग्य वेळी त्यावर कडक कारवाई सुद्धा करण्यात येईल.